माझे जवळजवळ 1 किलो पीठ आहे. ह्या 1 किलो पिठाचं मी शेवया करते. हे जेवढं पीठ तेवढंच पाणी घालून ह्याची मी उकड काढणार आहे. हे जेवढं मी पीठ घेतलं त्याच्यात तेवढंच हे पाणी घेतलेलं आहे. पाणी आता हे गरम झालं आणि ह्यात मी तूप घातलेलं आहे. चांगली अशी उकड आल्यानंतर 2 मिनटं वाफेला यायला द्यायचं आणि मग छोटे छोटे गोळे करून उकडत टाकायचं. आपल्या शेवया तयार. तांदळाचं हे धुतलेल्या पिठाचं. जसं आपण मोदकाच्या पिठाची उकड काढतो ना, तशीच ही उकड पहिली काढून घ्यायची असते. शेवयांसाठी हे गोळे केलेले हे असे सोडायचे आणि बरोबर 20 मिनिटं हे उकळत ठेवायचे. 20-1 मिनिटाने तो गोळा हा उकडून वर आला की शेवया काढायला सुरुवात करायची. या शेवया करणार त्याच्यासाठी रस लागतो शेवयाबरोबर. त्या रसासाठी हे खोबरं आणि त्यात हे असं थोडं गूळ घालतो. हे गूळ घालायचं बरोबर ह्याला आणि ह्याचा रस काढायचा. मिक्सरला लावायचं आणि रस काढायचा. म्हणजे असा चांगला दिसतो, नाहीतर पांढरं वर आणि पिवळं असं दिसतं. उकड आलेली पीठ असं मी मळलेलं आहे आणि ह्या मळलेल्या पिठाचे हे छोटे छोटे गोळे केलेले आहेत. इथं टोपात पाणी उकळत ठेवलेलं आहे. पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि गरम केलेल्या ह्या पाणी उकळलं की हे गोळे टाकायचे. हे गोळे बरोबर 20 मिनिटं उकळायला द्यायचे. म्हणजे पाणी वर गोळे आले की शेवया काढायला घ्यायचे. बरोबर 20 मिनिटांनी हे उकडून वर आलेले आहे गोळा. हा आता असा घेऊन ह्याच्यात शेवग्याच्या भांड्यात असा घालायचा आहे आणि आता ह्या शेवया काढतायत. अशा प्रकारे ह्या शेवया येत आहेत. शेवया व्हायला वेळ लागत नाही, फक्त ती प्रोसेसला वेळ लागतो. अशा प्रकारे ह्या शेवया तयार. शेवया आणि रस. ठेव, कुठेही ठेव, 3 ठेव एकत्र. आवाज येईल. त्या शेवया करणार आहेत त्याच्यासाठी रस लागतो. त्या रसात अशा प्रकारे त्यात शेवया गोळा घातलेला आहे आणि ह्या शेवया गाळल्या जात आहेत शेवग्यातनं. सुंदर तऱ्हेने शेवया तयार. बघा, तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.